हरे कृष्ण माताजी. शेल्टर ग्रुपवर जरा जॉईन झाले सिस्टर. आपण सुरुवात करूया. सर्वांचे इस्कॉन बेंगलोरच्या वतीने या चैतन्य चरितामृत अभ्यास वर्गामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण नेहमीप्रमाणे श्री नित्याई गौरांग यांच्या चरणी भजन सादर करूया आणि त्यानंतर आपला जो चैतन्य चरितामृत लीला आपण अभ्यासतो आहोत गौरांगांच्या, तर त्यांचा अभ्यास आपण सुरू करूया. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद. श्री चैतन्य महाप्रभूंच्या चरणी आपण प्रणाम करूया. नमो महावदानाय कृष्ण प्रेम प्रदायते, कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरत्विषे नमः. इस्कॉनचे प्रमुख संस्थापकाचार्य श्रील प्रभुपाद, परमप्रिय आपल्या सर्वांचे जे आहे परम पूजनीय असे गुरु महाराज, त्याचबरोबर माझ्या जीवनात आलेले सर्व शिक्षा गुरु आणि त्याचबरोबर समस्त वैष्णव भक्तवृंद आणि इथं उपस्थित असलेले सर्व वैष्णव भक्त, तर या सर्वांच्या चरणी आपण वैष्णव प्रणाम करूया आणि त्यानंतर आपल्या आजच्या अभ्यासाची सुरुवात करूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्री राधा गोविंद की जय. चैतन्य चरितामृत ग्रंथराज की जय. श्री कृष्णराज कविराज गोस्वामी की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. आतापर्यंत आपण आता ज्या त्यांच्या युवा लीला आहेत तर त्या अभ्यासात आलो होतो. तर आता युवा लीलामध्ये ज्या लीला आहेत तर त्यामध्ये काल आपण बऱ्याच सुंदर सुंदर लीला अभ्यासल्या. तर कोणाला बरं आठवते काल आपण सगळ्यात महत्वाची लीला जी आहे तर ती कोणती अभ्यासली? हरे कृष्ण, कोण बरं सांगेल? सर्वांना थोडीशी हिंट देते मी. ते दोघे जे होते ते उत्तम ब्राह्मण होते, पण ते कुसंग प्राप्त झाल्यामुळं सगळ्यांशी दुर्व्यवहार करायचे. असे कोण होते ते दोघे? कोणाला बरं आठवतंय? हरे कृष्ण, कोण बरं सांगेल? हरे कृष्ण, माझा आवाज ऐकू येतो ना सगळ्यांना? हरे कृष्ण. असे ते दोघे ब्राह्मण कोण होते? बहुतेक सगळ्यांना झोप आली असं वाटतंय, तर थोडस मी सांगते आता. असे जे दोघे ब्राह्मण होते त्यांची नावं काय होती? तर जग्गाई आणि मलताई असे दोघे होते. त्यांची लीला आपण अभ्यासली आणि त्याचबरोबर जे चैतन्य महाप्रभू आहेत तर त्यांची नित्यानंद प्रभूंची भेट आपण अभ्यासली. म्हणजे कालचे ठळक बिंदू आपण घेणार आहोत, कारण खूप लीला अभ्यासल्या. मग नित्यानंद प्रभू आहेत तर त्यांना त्यांनी षडभुजा रूपात दर्शन दिलं. मग त्यानंतर त्यांनी काय केलं? शची माता जी आहे तर शची माताच्या अपराधाचं क्षालन करण्यासाठी त्यांना अद्वैताचार्यांच्या चरणांची रजी घ्यायला सांगितली. मग त्यानंतर त्यांनी काय केलं? तर विष्णुप्रिया ज्या आहेत तर त्यांच्याशी विवाह केला होता. मग त्यामुळे त्यांनी गृहस्थाश्रम जो आहे तो स्वीकारला होता. मग त्यानुसार गृहस्थाश्रमाची कर्तव्य पार पडायला सुरुवात केली होती. मग त्याच्या पुढे जाऊन त्यांनी कोणती लीला केली? तर श्रीवास पंडितांच्या अंगणात ते संकीर्तन करायचे. मग असं वर्षभर त्यांनी संकीर्तन केलं. मग श्रीवास पंडितांच्या अंगणात एक दिवशी सगळ्या भक्तांना जे आंबे खायची इच्छा निर्माण झाली. मग त्यांनी काय केलं?
एक कोय होती तर ती पेरली आणि त्याच्यातून आंब्याचा वृक्ष निर्माण झाला आणि त्याला खूप सारे आंबे लागले आणि ते सर्व भक्तांनी मिळून ग्रहण केले. तर अशा खूप सुंदर सुंदर लीला आपण पाहिल्या. तर त्यातल्या अति महत्वाच्या लीला ज्या आहेत त्या मी थोड्याशा सर्वांची उजळणी केली. मग आता आपण आज उर्वरित ज्या त्यांच्या लीला आहेत तर त्या अभ्यासणार आहोत. म्हणजे युवावस्थेतल्या ज्या त्यांच्या उर्वरित लीला आहेत तर त्या आपण आता पाहणार आहोत. मग त्यामध्ये आता सर्वात प्रथम जे आहे तर ती आपण त्यांची चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांची श्रीवास पंडितांच्या संबंधितली अत्यंत महत्वाची लीला आपण अभ्यासणार आहोत. मग आता जसं मी सांगितलं आपल्याला की श्रीवास ठाकूर जे आहेत तर त्यांच्या घरी चैतन्य महाप्रभूंनी सतत 1 वर्ष हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन जे आहे तर ते चालू ठेवलं होतं बरं का. मग आता तिथे मी जसं सांगितलं होतं की थट्टा करणाऱ्या लोकांना, अशा पाखंडी लोकांना तिथे प्रवेश दिला जायचा नाही, घराचं दार बंद केलं जायचं. म्हणजे अशा लोकांचा त्रास व्हायचा संकीर्तनाच्या वेळी. जसं की मंदिरामध्ये आपण काय करतो की महत्वाच्या वेळी मंदिराचे द्वार जे असतात ते बंद केले जातात, अशा सूचना असतात. आणि जेव्हा सगळ्यांसाठी सामूहिक संकीर्तन असतं तेव्हा मंदिराची द्वारे जी असतात ती उघडी असतात. हा भाग आपण काल अभ्यासला. आता असे पाखंडी लोक होते ते ईर्ष्या करायचे श्रीवास ठाकूरांची आणि खूप जळून खाक व्हायचे. म्हणजे सूड बुद्धीने ते काय करायचे, श्रीवास ठाकूरांना त्रास देण्यासाठी अनेक युक्त्या करायचे. मग आता एका रात्री त्यांनी काय केलं, श्रीवास ठाकूरांना त्रास देण्यासाठी त्यांच्या घरी संकीर्तन चाललेलं होतं. मग त्यावेळेला त्या पाखंड्यांचा प्रमुख होता, म्हणजे जे होता म्हणजे ते दोघे होते. म्हणजे प्रमुख जे घर होतं त्यात दोघे व्यक्ती होते. तर ते गोपाल आणि चापल नावाचे ब्राह्मण होते. मग आता ते जे होते तर त्यामध्ये अतिशय कटू वचन म्हणजे बोलणारा जो होता तो असा वाचाळ ब्राह्मण म्हणून ते गोपाल आणि चापल म्हणजे या दोघांनाही सामग्री सगळी घराच्या बाहेर आणून ठेवली त्यांच्या घराचं दार बंद असताना. म्हणजे काय की हे भवानी देवीचे, दुर्गा देवीचे जे उपासक आहेत तर ते शाक्त आहेत. आणि मग गोपाल चापलने म्हणजे श्रीवास ठाकूरांच्या घराबाहेर ही सगळी सामग्री ठेवली होती. म्हणजे तांबडं फूल, कर्दळीचं पान, मदिरेचं पात्र, तांबड्या चंद्राची उटी असं सगळं ठेवलं बरं का. मग श्रीवास ठाकूरांनी हे सगळं साहित्य पाहिलं. मग त्यांनी काय केलं, शेजाऱ्यांना आजूबाजूच्या सांगितलं की हे पहा, मी रोज रात्री दार बंद करून भवानी देवीची उपासना करत असतो. म्हणजे असे जे भगवानांचे भक्त असतात, भगवत प्रेमामध्ये स्थित असलेले, ते काय करतात, हे हसून सोडून देतात. त्यांनी सांगितलं असताना, हे पहा, अशी मी भवानी देवीची रात्री पूजा करतो बरं का. आणि मग ते सगळं ऐकून सगळ्यांना दुःख झालं, पण ते मस्करी करत होते. आणि मग त्यांनी काय केलं, स्वच्छता करणाऱ्या व्यक्तीला बोलवून घेतलं आणि म्हणजे शेण हे कसं आहे तर शुद्ध आहे, ते भूमी शुद्ध करतं म्हणून तिथली अनिष्ट स्पंदनं निघून जातात. मग त्यांनी शेणाने ती भूमी सारवून घेतली. मग आता हे सगळं साहित्य जे ठेवलेलं होतं तिथं त्यांच्या दारामध्ये आणि त्याच्यावर मद्याचं पात्र पण ठेवलेलं होतं. मग जेव्हा हे सगळं म्हणजे हे सगळं कळलं चैतन्य महाप्रभूंना की कुणी म्हणजे असं कृत्य केलं, असं सगळं म्हणजे सगळ्यामध्ये चर्चा झाली. मग आता ह्याच्यावरनं आपण समजून घेऊया की म्हणजे असे जे कनिष्ठ लोक आहेत, म्हणजे वर्ण 4 आहेत आपल्या वर्णाश्रम व्यवस्थेनुसार. ब्राह्मण, वैश्य, म्हणजे क्षत्रिय आणि शूद्र, हे 4 वर्ण आहेत. म्हणजे क्रम असा आहे की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. तर मग आता त्याच्या खालीही पंचम वर्ण असतो. म्हणजे शूद्राहूनही कनिष्ठ असे जे लोक असतात. मग आता त्यामुळं कसं आहे की ब्राह्मणांना सज्जन समजलं जातं, सभ्यजन समजलं जातं, समाजाला मार्गदर्शन करणारे. म्हणजे जिथे काही अडचण तंटा निर्माण होतो तर ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीकडे सर्वजण मार्गदर्शनासाठी जातात. मग त्यामुळं ही वर्णाश्रम धर्म पद्धती जी आहे ती आताच्या कलियुगामध्ये पुन्हा प्रचलित करणं आवश्यक आहे, की त्यामुळे जगामध्ये सुख आणि शांतता नांदेल. मग आता हे सगळं असं दुराचारी पापी माणसांचं जसं युग आहे तसंच त्यावेळेला घडलं. मग आता असे जे लोक असतात म्हणजे जे शूद्र वर्णाच्या पण खाली, तर असे जे लोक कार्य करणारे असतात तर त्यांना सुद्धा भक्ती करण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि त्यांना भक्ती करण्यासाठी कुणी रोखू नाही शकत. म्हणजे भगवान काय म्हणतात की असे जे लोक आहेत की जे कनिष्ठ म्हणजे स्तरावर जरी असतील तरी ते आध्यात्मिक दृष्ट्या जर प्रगत झालेले असतील ना, तर निश्चितपणे ते स्वतःला तृणापेक्षाही हीन
समजतात आणि त्यांच्या अंगी नम्रता पण असते आणि त्यांच्या अंगी सहनशीलता हे गुण असतात. आणि असे जे भक्त आहेत ना, तर त्यांना कसं असतं की म्हणजे त्यांना भक्ती सेवेत राहण्याशिवाय दुसरा कुठला विचारच नसतो त्यांच्या मनामध्ये, किंवा त्यांना सन्मान मान याच्याविषयी अनास्थच असते. मग असे जे लोक आहेत ते कुठलाही भेदभाव न करता दुसऱ्यांना सन्मान देत असतात आणि अशा कामामध्ये ते सदैव तत्पर असतात पहा. मग आता ह्याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं की महात्मा गांधींनी अस्पृश्यांची जी चळवळ उभी केली. मग हरिजन म्हटलंय, तर हरिजन म्हणजे कोण? तर जे भगवान यांचे व्यक्तिगत पार्षद आहेत त्यांना हरिजन म्हणतात. मग आता भौतिक तडजोडीतून त्यांनी हे हरिजन हे नाव जे आहे तर ते निर्माण केलं. मग असं तर शक्य होणार नाही ना, कारण आपण शरीर नसून आत्मा आहोत आणि साक्षात्कार झाल्याविना कोणी हरीचे पार्षद नाही होऊ शकत. आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंच्या चरणांचं आपण अनुसरण केलं पाहिजे. असं कुठलाही भौतिक तडजोडीतला अर्थ आपण नाही घेतला पाहिजे. म्हणजे हे काय करतात, भौतिक तडजोडीतून आध्यात्मिक अर्थ जो आहे तो तर्काने प्रस्तुत करतात की जो शास्त्रांच्या चौकटीत बसेल, असे जे लोक करतात ना, तर अशा पद्धतीचं जे अध्यात्म आहे तर ते म्हणजे त्यानुसार आपण जाता कामा नये. तर जे चैतन्य महाप्रभूंनी सांगितलंय तर त्यांच्या चरणचिन्हांचं आपण अनुसरण करायला पाहिजे. मग अशा वेळी काय होतं की असे लोक मग अशा युक्त्या प्रयुक्त्या करतात, भ्रमात म्हणजे ते भ्रमातच अडकतात आणि मायादेवीच्या मग ते जाळ्यात अडकतात, असं होतं. मग तसंच गोपाल चापलनी काय केलं की ह्यांना श्रीवास ठाकूर जे आहेत तर ह्यांना अशा भवानी देवीच्या उपासनेमध्ये हे म्हणजे आहेत अशा पद्धतीनं ह्यांच्याविषयी सगळ्या लोकांना म्हणजे ह्यांना असं प्रस्तुत करून ह्यांच्याविषयी सगळ्या लोकांना भ्रमित करायचा प्रयत्न केला. मग अशा लोकांचा खेळ जो आहे तो मायादेवी उलटून लावते. म्हणजे काय की 3 दिवसानंतर काय झालं, चैतन्य महाप्रभूंना ही गोष्ट कळल्यानंतर भगवान आहेत स्वयं ते. मग गोपाल चप्पल जे आहेत त्यांना कुष्ठरोगाने ग्रासला आणि त्यांच्या सगळ्या अंगावर कुष्ठाचे सगळे व्रण असे उठले आणि त्याच्यातनं रक्त व्हायला लागलं. मग आता कृमींनी सगळं अंग भरलेलं होतं असं आणि सगळीकडे त्या कृमींचे छोटे छोटे म्हणजे दंश झाल्यामुळं गोपालच्या आपल्याला वेदना पण असह्य व्हायच्या आणि सगळं म्हणजे शरीर जे आहे ते असं वेदनेनं होरपळून गेलेलं होतं. मग आता त्यांनी काय केलं, कुष्ठरोग झाल्यामुळे अशा लोकांना गावात मध्ये पण स्थान नसतं. मग त्यांना घराबाहेर म्हणजे जायला सांगितलं. मग ते गावाबाहेर जाऊन राहिले आणि मग तिथं गंगेच्या किनारी एका झाडाखाली ते बसायला लागले. मग तिथे चैतन्य महाप्रभूंना जात असल्याचं पाहिलं. मग लगेच गोपालच्या त्यांना शरण आले आणि काय म्हणाले, निमाई तुम्ही माझे भाचे आहेत, मी तुमच्या गावचा आहे, त्या नात्याने मी तुमचा मामाच आहे की नाही. मग तुम्ही आता मला या कुष्ठरोगाच्या त्रासातून मोकळं करा, म्हणजे माझा हा त्रास जो आहे तो घालवून टाका, असं त्यांनी प्रार्थना केली बरं का. मग आता म्हणजे गोपाल चपल इतके पापी होते, पण त्यांच्याजवळ एक गुणवत्ता होती की ते साधे होते. म्हणजे पापी जरी असले तरी. मग आता ह्या पतितांचा उद्धार करण्यासाठी चैतन्य महाप्रभूंचा अवतार आहे. आणि मग जेव्हा पतितांचा उद्धार होतो ना, तेव्हा त्यांची शारीरिक व्याधी असो, त्यांना कुठला रोग असो, त्यातून पण त्यांची मुक्ती होते. म्हणजे त्यांना वेगळी काही प्रार्थना करायची गरज नाही की भौतिक रोग जो आहे शरीराचा तर त्याच्यासाठी मला म्हणजे माझा उद्धार करा, त्यासाठी माझ्यावर कृपा करा. मग आता चैतन्य महाप्रभूंनी त्यांचा उद्धार करायचं ठरवलं, पण त्यासाठी त्यांनी एक योजना आखली. म्हणजे भगवान कसं करतात पहा, म्हणजे भगवान यांची योजना कशी असते की ती आपल्या विचार बुद्धीच्या पलीकडे असते. म्हणजे असे अचिंत्य आहेत भगवान. मग चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, अत्यंत क्रोधित झाले ते आणि म्हणाले की अशा पापी म्हणजे जो व्यक्ती आहे की जो शुद्ध भक्तांचा माझ्या द्वेष करतो, मग त्याचा मी बिलकुल उद्धार करणार नाही. म्हणजे तुला कोटी कोटी जन्मापर्यंत ह्या किड्यांचा जो रोग आहे तर ह्याच्यामध्येच पडून राहावं लागेल, असं ते म्हणाले. मग आता इथे हा भाग आपण समजून घेऊया की जो कुणी भगवान यांचा प्रचार कार्य करणारा भक्त आहे, मग त्याला जो कोणी त्रास देतो किंवा त्याच्याविषयी खोट्या नाट्या अफवा पसरवतो किंवा त्याच्याविषयी तो चुकीचं किंवा गैरअर्थ काढणारा असं सगळं बोलत राहतो किंवा आता ह्यांनी तसंच केलं तर गोपाल चापल यांनी गैरअर्थ करणाऱ्या त्यांच्याविषयी किंवा त्यांची त्यांची हेटळणी होईल अशी कृतीच केली होती थेटपणे. मग असं जो कोणी करतो तर त्या भक्ताला चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते दंडितच करतात पहा. म्हणजे अपराधाविषयी म्हणजे भगवान श्रीकृष्ण दंडित करतात. भगवान यांचे उच्च कोटीचे जे भक्त आहेत ते क्षमाशील असतात. ते करुणा दाखवतात, पण भगवान यांना आवडत नाही आपल्या भक्तांना त्रास दिलेला, ते दंडित करत असतात. म्हणजे श्रीवास पंडितांना काहीच वाटलं नाही, पण भगवान चैतन्य जे आहेत तर त्यांना अत्यंत क्रोध आला होता आणि मग
श्रीवास ठाकूर भवानी पूजन करीत आहेत असं तू सांगायचा प्रयत्न केलास ना. मग ह्याच म्हणजे कारणामुळं तुझं म्हणजे कोटी जन्मापर्यंत एक रवरव नावाचा नरक आहे, तर तिथं परत म्हणजे तिथं तुझं पतन होईल असं त्यांनी सांगितलं. म्हणजे काय की मांस मदिरा सेवन करणारे जे तांत्रिक उपाय करणारे आहेत, तर असे स्मशानात जातात किंवा भवानी देवीची उपासना करतात. मग अशा लोकांमध्ये तू श्रीवासला ठेवलंस ना, मग तुला आता नरकच मिळाला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीनं जे एखाद्या भक्ताचा द्वेष करतात, त्याच्यावर दोषारोष करतात, तर त्यांना नरकीय लोक असे मिळत असतात. पहा म्हणजे काय की ये यथा मा प्रपद्यन्ते आसतेव भजाम्यहम्. म्हणजे काय की जो जशा पद्धतीने भगवान यांच्याशी किंवा त्यांच्या भक्तांशी सुद्धा जो काय वागत असतो, त्यानुसार भगवान त्याला त्याचं साक्षी असतात आणि फळ देत असतात. मग आता असे जे पाखंडी आहेत, असुर प्रवृत्तीचे लोक आहेत, ते भगवान यांच्याकडून दंडनीय असतात. आणि त्यांचाच संहार करण्यासाठी, भक्ती संप्रदायाचा प्रचार करण्यासाठी भगवान हे अवतरित झाले होते. मग असे जे लोक आहेत, तर त्यांच्याविषयी म्हणजे भगवान जे आहेत तर म्हणजे काय म्हणतात, तर अशा लोकांना दंड हाच पोषणीय असतो. म्हणजे दंडामुळेच त्यांचा उद्धार होत असतो असं म्हणतात. पण करुणा अवतार आहे चैतन्य महाप्रभूंचा, त्यामुळं अशा पद्धतीचं भाष्य करून ते निघून गेले. म्हणजे असेच मायावादी सुद्धा दंडनीय आहेत बरं का. म्हणजे अत्यंत म्हणजे मायावादी तत्वज्ञान जे आहे तर ते असुरी प्रवृत्तीचं आहे. आणि म्हणून मायावादी भाष्य शून्यले हय सर्व नाश असं म्हणतात चैतन्य महाप्रभू. म्हणजे काय की मायावादी जे लोक आहेत त्यांच्या जरी नुसत्या शास्त्रांच्या व्याख्या जरी श्रवण केल्या तरी आपला सर्वनाश ओढवेल. मग आता हे सगळं घडत होतं. मग आता वैष्णवांच्या चरणी अपराध करणारा मनुष्य आहे तो दुःखच भोगत राहतो आणि त्याला अखंडपणे दुःख भोगायला लागतं. आणि त्याला प्राणी त्यागता येत नाही आणि त्याला दुसरा कुठला उपायही नसतो. म्हणजे जर आपल्या साधनेमध्ये अडथळे येत असतील, भक्तीमध्ये अडथळे येत असतील, क्लेशदायक परिस्थिती निर्माण होत असतील आपल्या जीवनातनं, तर समजायचं आपण एखाद्या वैष्णवाच्या चरणी अपराध केलाय आणि त्याद्वारे ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात. मग आता पुढे काय झालं तर प्रभूंनी सांगितलं की तू श्रीवास ठाकूरांच्या चरण कमलांशी अपराध केलायस आणि म्हणून तुला तिथे गेलं पाहिजे आणि त्याच्याकडे क्षमेची याचना केली पाहिजेस. आणि जर त्यांनी क्षमा केली, तू पुन्हा पाप करणार नाहीस, तर त्या पापापासून मुक्त होशील. म्हणजे काय, आपण एखाद्या भक्तांच्या चरणी जर अपराध केला, त्यांच्याविषयी आपण चुकीचं समज करून देऊन तो लोकांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला, अशा पद्धतीची म्हणजे अशा पद्धतीचे जे अपराध म्हणजे गोपाल चापल यांच्याकडून घडले होते, मग त्यांना प्रायश्चित्त काय होतं, त्या व्यक्तीचीच त्यांनी क्षमा मागितली पाहिजे, त्या वैष्णव भक्ताची. आणि त्यावेळेलाच काय होईल, तुझ्या पापाचं क्षालन होईल. मग आता असं जेव्हा सांगितलं तेव्हा तो जे ब्राह्मण होते ते दोघे, ते गोपाल चापल हे श्रीवास ठाकूरांकडे गेले आणि मग चरण कमलांचा त्यांनी त्यांच्या आश्रय घेतला आणि श्रीवास ठाकूरांच्या कृपा प्रसादाने ते म्हणजे कर्मातून मुक्त झाले. मग आता दुसरी लीला काय घडली, तर आता चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, मग ह्या दरम्यान जे आहे तर तो संन्यास ग्रहण केला. आता संन्यास जेव्हा त्यांनी ग्रहण केला, तर त्यावेळेला चैतन्य महाप्रभू जे आहे तर त्यांच्यासाठी काय परिस्थिती बनली होती, तर चैतन्य महाप्रभूंनी गोपिकांच्या विषयी जो आपला प्रेम आणि आदरभाव व्यक्त केला होता, कारण साक्षात ते कृष्ण आहेत. मग त्यावेळेला हरिनामाऐवजी त्यांनी गोपीच्या नावाचं कीर्तन केलं. मग आता महाप्रभूंना काही विद्यार्थी होते, त्यांचे अनुयायी भेटायला आले होते. मग गोपींच्या नावाचे कीर्तन करताना हा गृहस्थ आहे आणि हा कसं काय करतो असं त्यांना वाटलं. आणि मग त्यांचा तो मूर्खपणा होता. म्हणजे गोपी नामाचं तुम्ही कशाला कीर्तन करता, ते चुकीचं आहे असं ते म्हणाले. मग तुम्ही हरिनामाचंच केवळ कीर्तन केलं पाहिजे असं पण त्यांनी सांगितलं. मग आता या मूर्ख विद्यार्थ्यांना काय सांगायचं. मग त्यांना म्हणजे त्यांचा जो त्रास आहे तो महाप्रभूंनी सहन केला आणि त्यांची कडक शब्दात त्यांचे शिक्षक म्हणून त्यांची कानउघाडणी केली आणि मग त्यांना पळवून लावलं बरं का. मग हे विद्यार्थी होते साधारण महाप्रभूंचेच वयाचे होते. म्हणजे 24 असं वय होतं महाप्रभूंचं आणि त्या वयाच्या आसपासच होते. मग तेव्हा महाप्रभूंनी काय केलं की एक सभा घेतली आणि महाप्रभूंनी जर आता परत आपल्याला दंडित करायचा प्रयत्न केला तर आपण निश्चित प्रतिकार करू असा विचार करून ते आले. आणि महाप्रभूंविषयी तिथं काहीशी म्हणजे असं द्वेषपूर्ण म्हणजे अशी वादविवाद असे सगळे झाले. मग आता यावेळेला महाप्रभूंना समजलं की समाजामध्ये अशा सगळ्या प्रकारचे लोक असतात, की विद्यार्थी, शिक्षक, सकाम, कर्मी, योगी, अभक्त. मग हे सगळे नास्तिक जे असतात ते भगवत भक्तीच्या विरोधात नेहमी उभे राहतात. मग अशा वेळेला काय करायचं, आपलं तर ध्येय आहे की ह्या युगातल्या पतित जीवांचा उद्धार करायचा. मग ह्यासाठी
त्यांनी काय ठरवलं, की आता हे लोक तर मला सामान्य म्हणजे व्यक्ती समजून हे जर माझ्याविषयी असे वारंवार जर अपराध करत राहिले तर त्यांना काहीच नाही लाभ मिळणार, कारण ते प्रत्यक्ष भगवान आहेत चैतन्य महाप्रभू म्हणजे. आणि जर त्यांच्या आत्मसाक्षात्कारी जीवनाचा आरंभ करायचा असेल तर मला काय करायला पाहिजे, म्हणजे कोणत्या ना कोणत्या प्रकारे ह्यांनी मला वंदन केलं पाहिजे. मग अशी परिस्थिती मला निर्माण करावी लागेल. मग अशा विचारांनी मग त्यांनी काय केलं, त्या काळात मायावादी लोकांचा पगडा खूप होता, मायावादी संन्यासींचा, आणि त्यांना खूप महत्व होतं. मग म्हणून त्यांनी काय केलं, जे म्हणजे मायावादी जे संन्यासी आहेत तर अशा संन्यासीकडून दीक्षा घेतली. आणि त्यांनी आता काय ठरवलं, म्हणजे संन्यासाला सगळे नमस्कार करतात, त्यांच्याविषयी आदरभाव दाखवतात, म्हणून त्यांनी काय केलं, त्या संन्यास घ्यायचा तर निर्णय घेतलाच, पण त्यांनी मायावादी संन्यासीकडून संन्यास घ्यायचा निर्णय घेतला. म्हणजे 500 वर्षापूर्वी समाजाची इतकी भ्रष्ट परिस्थिती होती, म्हणजे आताच तर आपण विचारच करायला नको, हो की नाही. म्हणजे त्यावेळेला संन्यासी सुद्धा संन्यास आश्रमाचं काटेकोरपणे पालन करत होते. आणि म्हणून जे चैतन्य महाप्रभू आहेत तर त्यांनी संन्यास ग्रहण केला, पण कलियुगामध्ये संन्यासाला अनुकूल पण परिस्थिती नाही आहे. आणि मग त्यामुळे इथे संन्यासी जे आहेत तर ते संन्यास आश्रमातील विधी नियमाचं पालन करतील असं नाही. आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंना एक आदर्श पण प्रस्थापित करायचा होता, म्हणजे संन्यास जीवनाचे जे नियम आहेत ते अत्यंत कडक असे असतात आणि त्याचं पालन करणं आवश्यक असतं. म्हणजे अ, असा जो संन्यासी असतो तो संपूर्ण वर्णाश्रम व्यवस्थेचा प्रमुख असतो, सगळ्यांचा गुरु असतो. म्हणजे वर्णाश्रम व्यवस्था जी आहे तर त्याच्यामध्ये त्या वर्णामध्ये ब्राह्मण वर्णाचा जो असतो तो सगळ्यांचा गुरु, पण 4 वर्ण आणि 4 आश्रम या सगळ्यामध्ये सर्वांचा गुरु कोण असतो, तर संन्यासी असतो. मग आता चैतन्य महाप्रभूंनी त्यावेळेला मायावती संप्रदायाचे केशव भारती नावाचे संन्यासी नवद्वीपामध्ये आले होते. ते कटवा म्हणजे बंगालमधलंच एक जिल्हा आहे तर तिथले होते. मग आता महाप्रभूंनी त्यांना भोजनाचं निमंत्रण दिलं. आणि मग केशव भारती घरी आल्यावर त्यांनी काय केलं, महाप्रभूंना म्हणजे महाप्रभूंनी त्यांना संन्यासाची याचना केली, संन्यास दीक्षेची. मग आता हा केवळ शिष्टाचार होता, म्हणजे संन्यास हा नेहमी एका संन्यासाकडनंच ग्रहण केला जातो. मग आता महाप्रभू कसं भगवान आहेत स्वयं, मग आता शास्त्रातील शिष्टाचाराचं पालन त्यांना माहिती होतं. मग आता केशव भारती कसे होते, मायावादी संप्रदायातले होते. मग केशव भारती भगवानांचे उत्तम भक्त होते आणि त्यांचं येणं जाणं असायचं नवद्वीपला. अद्वैताचार्यांच्या घरी त्यांचं येणं जाणं असायचं. आणि मग आता हे जे केशव भारती होते तर त्यांच्या स्वप्नामध्ये ते आले चैतन्य महाप्रभू आदल्या दिवशी. आणि त्यांनी आपलं भगवान यांचं म्हणजे जे रूप होतं श्रीकृष्ण भगवान म्हणजे जे पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांचं जे रूप आहे तर त्यांनी ते प्रकट केलं त्यांच्या पुढे. आणि त्यांनी काय केलं, की त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे मला हा हा मंत्र द्या असं त्यांना तेव्हा सांगितलं. आणि मग दुसऱ्या दिवशी ते त्यांच्या घरी गेले आणि त्यांना भोजनाचं निमंत्रण दिलं. मग आता चैतन्य महाप्रभूंनी जेव्हा त्यांच्याकडे संन्यास दीक्षेची प्रार्थना केली तर त्यावेळेला जे केशव भारती आहेत तर त्यांनी त्यांना ब्रह्मचारी म्हणून स्वीकारलं, म्हणजे सुरुवातीला ब्रह्मचारी म्हणून स्वीकारतात आणि त्यानंतर मग संन्यासाची दीक्षा देतात, म्हणजे संन्यास्त जीवनाची. म्हणजे ब्रह्मचारी काय करतात, संन्यस्त जीवनातल्या लोकांना किंवा संन्यासी लोकांना सहाय्य करण्याचं कार्य करत असतात. मग आता जेव्हा त्यांची अशी चर्चा झाली तर त्यावेळेला ते केशव भारतींशी चर्चा करून संन्यास ग्रहण करण्यासाठी नवद्वीप सोडून कटवा जे गाव आहे त्यांचं केशव भारतींचे तिकडे गेले. मग त्यांच्यासोबत नित्यानंद प्रभू, चंद्रशेखर आचार्य आणि मुकुंद दत्त ते पण गेले आणि ते संन्यास विधीमध्ये त्यांनी सहाय्य केलं. मग अशा रीतीनं 24व्या वर्षी माघ महिन्यात संन्यास त्यांनी ग्रहण केला. मग आता त्यांनी सुखी गृहस्थ जीवनाचा त्याग केला. आणि त्यांच्याबरोबर मग अद्वैताचार्य, श्रीवास ठाकूर हे प्रमुख सहाय्यक होते. आणि नित्यानंद प्रभू आणि 6 गोस्वामी जे होते, तर सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी, गोपाल भट्ट गोस्वामी, रघुनाथ दास गोस्वामी, रघुनाथ भट्ट गोस्वामी, तर हे सगळे त्यांचे सहाय्यक बनले पुढे. आणि नित्यानंद प्रभूंना त्यांनी विशेष करून बंगालमध्ये प्रचार करायला पाठवलं. आणि सनातन आणि रूप गोस्वामी जे आहेत आणि हे 6 गोस्वामी त्यांना वृंदावन मधल्या तीर्थस्थळी शोधून काढायचे, तिथं मंदिरं स्थापित करायची, अर्चविग्रहांची प्राणप्रतिष्ठा करायची. अशा रीतीने 6 उद्दिष्टे वेगवेगळी, म्हणजे वैष्णव सदाचाराचं पालन स्वतः करायचं आणि स्वतः उदाहरणातनं सगळ्यांना सदाचाराचं पालन करायला शिकवायचं, त्याचबरोबर भक्तीचा प्रचार प्रसार करायचं, अशी विविध म्हणजे उद्दिष्ट एकूण महत्वाची 6.
तर व्रजभूमीचं महत्व, व्रजमंडल भूमी जी आहे, तर तिथल्या लीलास्थळी शोधून काढून ज्या लुप्त लीलास्थळी आहेत तर त्यांचा उद्धार करायचा. तर असे सगळे जी उद्दिष्ट आहेत ते ठेवून त्यांनी पाठवलं. मग आता चैतन्य महाप्रभू जे आहेत ते संन्यास दीक्षेनंतर लगेचच वृंदावनला जायला निघाले. मग सतत 3 दिवस त्यांनी काय केलं, गंगा नदीच्या बाजूनी जो राढ देश आहे, म्हणजे गंगा नदीच्या बाजूला जो देश आहे त्याला राढ देश असं म्हटलं जातं. तिथं गंगा नदी वाहते. तर तिथून त्यांनी प्रवास केला आणि त्यांना वाटलं की आपण म्हणजे जे आहेत तर ते वृंदावनलाच चालले आणि त्यांना यमुनाच येई असं वाटलं. आणि त्यांना विचारल्यानंतर नित्यानंदांनी सांगितलं, हा हा आपण वृंदावनलाच चालले. आणि नित्यानंद प्रभूंनी त्यांचा मार्ग बदलला आणि त्यांना थोडं इकडे जाऊया, थोडं इकडे जाऊया असं करत शांतीपूर गावामध्ये अद्वैताचार्यांच्या घरी ते घेऊन आले. आणि मग महाप्रभूंनी काय केलं, तिथं काही दिवस वास्तव्य केलं. आणि मग आता त्यांनी म्हटलं की मला तुम्ही फसवून इकडे आणलं म्हटल्यावरती अद्वैताचार्य आणि नित्यानंद प्रभू होते ना, तर मग नित्यानंद प्रभू जे आहेत तर ते म्हणाले, नाही नाही, आम्ही तुम्हाला यमुनेकडूनच घेऊन आणा, म्हणजे जिथं गंगा यमुना मिळतात ना तर त्या यमुनेच्या प्रवाहाकडूनच ते त्यांना नौकेतून घेऊन आले होते. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी युक्तिवाद केला. आणि मग आता अद्वैताचार्यांच्या घरी शचीमातांना त्यांनी बोलवून घेतलं होतं. आणि मग तिथे त्यांना आपल्या संन्यस्त पुत्राचं दर्शन होणार होतं. मग आता जेव्हा अद्वैत प्रभूंच्या घरी महाप्रभूंना शचीमाता भेटली तेव्हा आपल्या मुलानं संन्यास घेतलाय म्हणल्यावर त्याला दुःख झालं मातेला. मग आता पुत्रविरहामुळे तर काहीतरी तडजोड करायलाच पाहिजे ना. मग शचीमाता जे आहेत तर त्यांनी विनंती केली चैतन्य महाप्रभूंना की तू जगन्नाथपुरीमध्येच राहा. आणि म्हणजे कसं की मला तुझी खुशाली कळत राहील. आणि त्यांना वरदान दिलं होतं शचीमातांना की तू म्हणजे तू जेव्हा मला स्मरण करशील जेव्हा जेव्हा तेव्हा तुम्ही प्रकट होईल. मग स्वयंपाकघरात सतत तू असतेस ना, मग तिथे कुठलाही तू पदार्थ केलास आणि माझं स्मरण केलंस की मी तिथे तो तुझ्या हातून पदार्थ खाण्यासाठी प्रकट होईन. अशा पद्धतीने त्यांनी त्यांना जे आहे तर ते वरदान दिलं होतं. आता हा जो संन्यास त्यांचा झाला, मग त्यानंतर पुन्हा काय झालं की असंच ते गंगा किनारी चालले होते. त्यांच्या अशा लीला भरपूर आहेत, तर त्यापैकी ही एक लीला आहे. ते गंगा किनारी जात असताना काय झालं, म्हणजे हा संन्यास होण्याच्या आधी काही दिवस तर कसं सूचक असतं, तर काही गोष्टी म्हणजे सूचक कशा जीवनात घडतात त्याचे उदाहरण आहे. तर ब्राह्मण एक होता आणि तो कठोर बोलण्यात खूप पटाईत होता. म्हणजे काहींना असं खूप कठोर आणि असं आपण म्हणतो ना, एखाद्याला वाईट वाटेल असं बोलण्याची सवयच असते पहा. मग आता दुसऱ्यांना शाप देण्यात तर तो फार पटाईत होता. आणि मग त्यांनी काय केलं, आपलं जानवं तोडलं आणि चैतन्य महाप्रभूंना तो म्हणाला, म्हणजे त्यांचे जे अं, रात्रीच्या वेळेला लीला सुरू असायच्या तर ते दार बंद केलं जायचं. मग त्यांना प्रवेश दिला नाही, त्या ब्राह्मणाला त्या प्रवेश मिळाला नाही. आणि म्हणून त्याला राग आला. आणि म्हणून त्यांनी काय केलं, ते जानवं स्वतःच तोडलं. आणि चैतन्य महाप्रभूंना त्यांनी शाप दिला की तुझं संसार सुख नष्ट हो. मग चैतन्य प्रभूंना खूप मनातून आनंद झाला, ते हसायला लागले. आता ते भगवान आहेत, त्यांना कुठल्या शापाचा काही परिणाम होणार आहे का? बिलकुल नाही. पण त्यांच्यासाठी सूचक होता. आणि मग त्यांनी लगेच संन्यास ग्रहणासाठी किंवा दीक्षेसाठी जे काही प्रयत्न होते ते केले. म्हणजे काय की ही लीला जी आहे तर ही लीला आपण का समजून घेतो, तर संन्यास ग्रहणाचं जे महत्व आहे तर त्याचं हे सूचक आहे. म्हणजे काय की ब्राह्मणाने चैतन्य महाप्रभूला दिलेला जो शाप आहे, तर ह्या प्रसंगाचं कोणी श्रद्धावान मनुष्य जर श्रवण जरी करेल तरी तो ब्रह्मशापापासून मुक्त होतो. इतकी पवित्र लीला आहे. आणि संन्यास म्हणजे त्यांचा ग्रहण होण्याची परिस्थिती होती, म्हणजे ते गंगा किनाऱ्यावरून चालत होते आणि ते आता केशव भारतींच्याकडे जाणार होते, म्हणजे त्यांचं सगळं नक्की झालं होतं. पण ते कटव्याला जाणार होते तेव्हाची ही लीला आहे हा. आणि मग त्यावेळेला त्यांनी शाप दिल्यानंतर त्यांनी हसून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण आता पहा, चैतन्य महाप्रभू जे असे आहेत ते अशा दंडाच्या वरदानाच्या पलीकडे आहेत. पण जो कोणी श्रद्धाने आणि प्रेमाने समजून घेणारा मनुष्य आहे तर तो स्वतः या ब्राह्मणांनी किंवा इतरांनी दिलेल्या सर्व प्रकारच्या शापापासून मुक्त होतो. पहा, अशी सुंदर ही लीला घडली. मग आता पुढे मुकुंद दत्ताला चैतन्य महाप्रभूंनी काय केलं की दंड केला. म्हणजे मुकुंद दत्त आहे तर त्याचा भाग कसा होता की तो मायावादी संन्याशांच्या मध्ये त्यांच्याकडून रामकथा ऐकायला जायचा. म्हणजे मायावादी तत्वज्ञानानुसार योग वशिष्ठ रामायणाची प्रवचनं ते करायचे आणि तिथं जायचा. भगवानांचा तो भक्त होता. मग भगवान काय म्हणाले की जर त्यांनी आपली जी कुसंग आहे किंवा आपली जी वाईट संगत आहे की मायावादींच्या सोबत तो अशा लोकांमध्ये जाऊन भक्तीचे प्रयत्न करतो, हे जर त्यांनी सोडलं, त्याचं जाणं येणं बंद केलं
तरच मी त्याला जे आहे तर ते स्वीकारेन. म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी आपला महाप्रकाश लीला प्रकट केली. तिथे एकामागोमाग एक भक्तांना सगळे बोलवून घेतलं. मग मुकुंद दत्तासाठी त्यांनी म्हणजे ते सगळे भक्त मंडळी बाहेर वाट पाहत होते, तेव्हा मुकुंद दत्तासाठी त्यांनी अट घातली. मग हे ऐकून मुकुंद दत्त अत्यंत आनंदी झाले आणि मग त्यांनी सांगितलं की मी आता मायावाद्यांचा संघ त्यागून टाकेन. आणि मग जे आहेत तर ते चैतन्य महाप्रभूंनी त्या मुकुंद दत्ताला बोलवून घेतलं आणि मग त्याला जे आहे तर ते म्हणजे त्याला वरदान दिलं. अशा पद्धतीनं मुकुंद दत्त सारखा जो भक्त आहे तर त्याला त्यांनी अशा कुसंगातून तारलं आणि त्याचा उद्धार केला. मग आता अद्वैताचार्यांच्या बाबतीतची एक सुंदर लीला आहे. अद्वैत आचार्य जे होते तर ते आपल्या चैतन्य महाप्रभूंना आपल्या आध्यात्मिक गुरूंप्रमाणे मानायचे. हं? आणि त्यांचा असा व्यवहार जो होता त्यामुळं म्हणजे जो होता तर तो चैतन्य महाप्रभूंचा त्यांच्या बाबतीतचा व्यवहार जो होता तो वेगळा होता. आणि अद्वैताचार्यांचा त्यांच्या बाबत असा व्यवहार होता की हे गुरु आहेत आपले, भगवान आहेत स्वयं. पण चैतन्य महाप्रभूंचा असा नव्हता त्यांच्या बाबतीत व्यवहार. चैतन्य महाप्रभू त्यांना आपल्या गुरुप्रमाणे वागवायचे. आणि ह्याचं कारण काय होतं की चैतन्य महाप्रभूंचे जे गुरु आहेत ते म्हणजे जे आहेत तर त्यांचे अद्वैताचार्य आणि हे जे म्हणजे अद्वैत आचार्य जे आहेत तर हे शिष्य होते. आपण हा भाग समजून घेऊया. तर त्यामुळे काय व्हायचं की गुरूंचे जे शिष्य आहेत म्हणजे ते आपल्याला गुरु समानच आहेत. अशा पद्धतीने चैतन्य महाप्रभू त्यांच्याशी हे आपले गुरु आहेत. म्हणजे केशव भारती जे आहेत तर ते जे आहेत तर ते अद्वैताचार्य जे आहेत तर त्यांचे गुरु होते. आणि मग आता केशव भारती जे आहेत तर ते अद्वैताचार्य जे आहेत तर त्यांचे गुरु होते. मग आपल्या क्षमा असावी, ते गुरुबंधू होते त्यांचे. तर आपल्या गुरूंचे जे गुरुबंधू आहेत किंवा आपल्या आपल्या भक्त आहेत जे तर त्यांचे जे गुरु भाई आहेत किंवा गुरुबंधू आहेत मग ते म्हणजे आपल्या गुरूंच्या म्हणजे प्रमाणच आहेत किंवा त्यांचे पण चरण कमल आपल्या गुरूंप्रमाणे आहेत. हा चैतन्य महाप्रभूंचा भाव होता. पण असं जे वागणं होतं म्हणजे आपल्याला गुरूंसारखं वागवतायत हे अद्वैताचार्यांना चैतन्य महाप्रभूंकडून अशा पद्धतीचं जे मिळत होती वागणूक त्यामुळे ते दुःखी व्हायचे, अत्यंत दुःखी होते. हम्म. हा भाग सगळ्यांनी समजून घेऊया. हा मग आता अद्वैताचार्यांनी एक गंमत केली. हा म्हणजे खूप छान प्रसंग आहे हा. मग आता अद्वैताचार्यांनी अद्वैताचार्य जे होते तर ते म्हणजे माधवेंद्र पुरींचे शिष्य होते. आणि ह्या माधवेंद्र पुरींचे पुरी जे आहेत तर ते ईश्वर पुरी आणि अद्वैताचार्यांचे गुरु होते. असा भाग होता. म्हणजे ईश्वरपुरी आणि अद्वैताचार्य हे गुरु भाई झाले. आणि मग आपले गुरु म्हणजे जे गुरु आपले जे गुरु आहेत त्यांचा गुरुबंधू म्हणजे आपल्याला गुरु समान असं चैतन्य महाप्रभू यांना वाटून ते त्यांना आदर द्यायचे. मग आता काय झालं ह्या भावनेतनं जेव्हा ते असं गुरुदेवांसारखा व्यवहार त्यांच्याशी करायचे त्यावेळेला अद्वैताचार्य दुःखी व्हायचे आणि त्यांना असं वाटायचं की ह्यांनी मला जे आहे ते शिष्याप्रमाणे वागवलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी काय केलं प्रभूंना विरोध करण्यासाठी प्रभूंची जी म्हणजे चैतन्य महाप्रभूंची जी आपल्याला मिळत असलेली वागणूक आहे तर त्याला विरोध करण्यासाठी त्यांनी काय ठरवलं की आता आपण असं करूया की मायावाद्यांकडे जाऊया. आणि त्यांनी खूप म्हणजे अत्यंत म्हणजे एक आपण म्हणू की मजेशीर किंवा गंमत असं असा प्रसंग आहे, गंमत असणार असा. पण सगळ्यांनी खूप आनंद घेऊ आपण ह्या सगळ्यातून. तर त्यांनी काय केलं मायावाद्यांच्या मध्ये गेले बरं का अद्वैताचार्य आणि त्यांच्याकडून आपण ज्ञान घेतोय असं त्यांनी सुरू केलं. म्हणजे सगळा बाह्य देखावा होता बरं का तो. तर त्यांनी काय केलं त्यांच्याकडे जाऊन ज्ञानमार्गाचं व्याख्यान त्यांनी ऐकायला सुरुवात केलं आणि तिथं व्याख्यान पण द्यायला लागले ते जाऊन तिथे अद्वैताचार्य त्यांनी मुद्दाम जाणून बुजूनच असं केलं बरं का. चैतन्य महाप्रभूंना जेव्हा हे कळलं तेव्हा त्यांना अत्यंत राग आला आणि
रागारागाने ते गेले तिथं अद्वैताचार्यांना पकडलं आणि त्यांना भरपूर चोप द्यायला सुरुवात केला त्यांनी. आणि मग अद्वैताचार्य टाळ पेटून नाचायला लागले. म्हणाले, हेच मला हवं होतं की शिष्य म्हणून मला तुम्ही स्वीकारावं आणि शिष्य म्हणून तुम्ही मला वागवावं. म्हणजे तुम्ही मला सन्मानाने वागवायचं, तर ते मला आवडत नव्हतं बिलकुल. आणि आता तुम्ही मला कसं एका शिष्याला निरादराने वागवता, असंच माझ्याशी तुम्ही वागावं. आणि ह्यासाठीच मी या मायावाद्यांच्याकडे गेलो होतो, असं ते म्हणाले. आणि बरं झालं, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे आता मला ते समजलं, असं म्हणाले. आणि अद्वैत आचार्य जे आहेत तर ते अत्यंत आनंदित झाले. आणि हे सगळं ऐकून ना चैतन्य महाप्रभू कसे होते, तरुण होते 24 वर्षाचे, मग ते असे खूप छान लाजले आणि ते तिथून निघून गेले. मग अद्वैत सरांना खूप आनंद झाला, कारण ते मोठे होते चैतन्य महाप्रभूंच्या वयाने. मग आता अशीच सुंदर लीला मुरारी गुप्त नावाचे जे भक्त होते चैतन्य महाप्रभूंचे, तर त्यांच्या बाबतीत त्यांनी केली. तर ते रामचंद्रांचे भक्त होते. मग चैतन्य महाप्रभूंनी त्यांच्या मुखातून प्रभू रामचंद्रांचं सगळं गुणवर्णन असं ऐकलं. हं? आणि ते ऐकल्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांच्या कपाळावरती इथे हा भाग जो आहे, तर तिथे रामदास असं कोरलं होतं. म्हणजे भगवानांचे अक्षर आहेत बरं का, ती मिटत नाहीत कधी. तर ते जेव्हा हयात होते ना, तर त्यांच्या कपाळावर असं रामदास हे शब्द दिसायचे. तर अशी सुंदर लीला. आणि मग तिथून पुढे ते श्रीवास पंडित यांच्या घरात संकीर्तन झालं की ते श्रीधर जो होता कोलाव्याच्या श्रीधर, तर त्याच्या घरी गेले. आणि त्याच्या घरी काही पाणी प्यायला सुद्धा भांडं नव्हतं. मग फुटकं असं लोहपात्र होतं, त्यातून त्यांनी पाणी पिलं. आणि मग सगळ्या भक्तांना त्यांनी त्यांच्या इच्छेनुसार वरदान दिलं. मग आता हे सगळं म्हणजे सुरूच होतं. मग आता पुढे काय घडलं, तर भगवान यांचं जे महाप्रकाश लीला होती, तर त्यावेळी त्यांनी हरिदास ठाकूरांना आलिंगन दिलं आणि त्यांना सांगितलं, हरिदास ठाकूर म्हणजे ब्रह्माजींचा अवतार, तर त्यांना सांगितलं की तुम्ही प्रल्हाद महाराजांचे पण अवतार असल्याची सूचना दिली. म्हणजे विश्वरूप जे आहेत तर त्यांनी संन्यास घेतला. मग शची माता विचार करत होती की आता अद्वैताचार्यांनीच माझ्या या मुलाचं मन जे आहे तर ते वळवलंय आणि त्याला संन्यास घ्यायला म्हणजे भाग पाडलंय. मग अद्वैताचार्य जे होते तर त्यांच्यावर असा दोषारोप जो आहे तर तो केलेला होता शची मात्याने, आणि हा अपराध घडला होता. आणि म्हणून शची माता जी आहे तर त्यांनी काय करावं, अशा अद्वैताचार्यांच्या म्हणजे जे उच्चकोटीचे वैष्णव आहेत तर त्यांच्या चरणांची रज घ्यावी, म्हणजे त्या अपराधाचं क्षालन होईल, असं मार्गदर्शन त्यांना केलं. मग आता ही जेव्हा म्हणजे लीला घडली, तर त्यावेळेला काय झालं, तर अद्वैताचार्यांना हे सगळं समजल्यानंतर ते चैतन्य महाप्रभूंच्या चरणांशी कोसळले भावनेवरून. आणि त्यावेळेला बरोबर शची माता तिथे आल्या आणि त्यांनी चरण रज घेतली अद्वैताचार्यांच्या शरीरांशी, आणि त्या अपराधातून मुक्त झाल्या. तर ही लीला आपण कालही अभ्यासली. तर ही जी लीला आहे तर हिचं महत्व हेच आहे की आपण असे जे उच्च कोटीचे वैष्णव आहेत त्यांच्या चरणी जर अपराध केला, किंवा आपल्या आजूबाजूला जे वैष्णव असतात त्यांच्या चरणी अपराध केला, तर त्यांच्या चरणी जोपर्यंत आपण क्षमा मागत नाही किंवा त्यांच्या चरणी आपण लीन होत नाही, तर त्या म्हणजे असं जोपर्यंत होत नाही, तर तोपर्यंत आपल्याला त्या अपराधापासून मुक्त होता येत नाही, किंवा आपल्याला कृष्ण प्रेम कृष्ण भक्ती कधीच मिळू शकत नाही जर असे अपराध आपण केले असतील तर. म्हणजे भगवानांचे सर्वश्रेष्ठ उच्च कोटीचे भक्त म्हणजे आपले गुरु महाराज, किंवा असे पार्षद, किंवा शिल प्रभुपाद, म्हणजे असे उच्च कोटीचे भगवत भक्त पार्षद, मग ह्यांच्या चरणी जर आपले अपराध होत राहिले ना, तर काय होतं, भगवत प्रेमामध्ये आपण कधी स्थित होत नाही. आणि आपल्या भक्तीमध्ये जे म्हणजे अशा पद्धतीचे अडथळे येत असतात तर ते कसे असतात, तर हे अपराधांचाच एक परिणाम म्हणून येत असतात. मग आता प्रभूंनी भक्तांना भगवन नावाचा महिमा कथन केला बरं का. मग त्यावर ते ऐकल्यावर सामान्य जे विद्यार्थी आहेत तर त्यांनी काय केलं, की हा सगळ्या भगवन नावाच्या सामर्थ्याविषयी त्यांचं व्याख्यान ऐकलं. आणि मग त्यापैकी एक दुर्दैवीच होता, म्हणजे तो विद्यार्थी उठून उभा राहिला आणि तो म्हणाला की म्हणजे ह्या भगवन नामाच्या सामर्थ्याचं शास्त्रात वर्णन केलंय, पण हे जरा अतिशयोक्तीनंच केलंय असं म्हटलं. म्हणजे अतिच सांगितलंय की एकदा नाम घेतलं तर असं होईल, मग एकदा मुखात नाम आलं तर तसं होईल, म्हणजे हे जरा अतिशयोक्तीच वाटते. लोकांना आमिष दाखवण्यासाठी जे केले वर्णन, असं त्याने टिप्पणी दिली. मग ह्याला म्हणायचं काय की अर्थवाद. म्हणजे काय की जे भगवन नाम आहे तर त्याच्यावर अर्थवादाचा जो आरोप आहे ना, तर हा जो अपराध आहे तर तो असा घडतो. म्हणजे दशापराधापैकी म्हणजे दशनामापराधापैकी हा जो आहे ना भगवन नामावरती अर्थवादाचा आरोप, हा जो आहे चौथा जो आहे
अपराध तर तो असा घडतो म्हणजे काय, की भगवान यांच्या नामाविषयी किंवा भगवान यांच्या सामर्थ्याविषयी शंका घेतली जाते. भगवान नाम आणि भगवान काही भिन्न म्हणजे भिन्न नाही आहेत, म्हणजे ते अभिन्न आहेत. मग भगवान नामाविषयी किंवा भगवान यांच्या कार्याविषयी म्हणे अतिशयोक्ती सांगितली जाते, तर असं नाहीये. याचा अर्थ त्यांची श्रद्धा कोमल असते आणि त्यांना भगवान यांच्याविषयी किंवा भगवान नामावर पण श्रद्धा नसते. आणि मग हे लोक काय करतात, भगवान नाम पण घेतोय, मग चला तिकडे देवीची जाऊन ओटी भरूया, चला तिकडे काली मातेची पूजा करूया, असे सगळे उद्योग करत असतात, तंत्र मंत्र असं सगळं. म्हणजे काय की भगवान नाम आहे त्याला कुठेतरी तुम्ही असामर्थ्यशाली लेखता किंवा कमी सामर्थ्यवान लेखता. मग ह्याला म्हणायचं भगवान नामावर अर्थवादाचा आरोप करणं. म्हणजे भगवंतांशी भगवान नाम अभिन्न आहे आणि स्वतः भगवान आणि त्यांचं नाम जे आहे यांच्यात भेद नाही. आणि मग असा जो भेद करतात ते पाखंडी नास्तिक असतात किंवा असुरी असतात. आणि म्हणून भगवान नाम आणि भगवान यांच्यामध्ये भेद करू नये आणि त्याचं सामर्थ्य कमी आहे असं कधी आपण विचार करू नये. जो कोणी भगवान नाम घेतो ना, त्याला कुठलेही म्हणजे इतर मार्ग करण्याची गरज नाही, कारण भगवान नाम हे सर्वश्रेष्ठ असं आहे आणि ते त्याला तारणारे आहे. आणि म्हणून हा जो भगवान नामाला अतिशोक्ती किंवा अतिशय रंगवून चढवून सांगितले असं जे म्हणतात, तर ते भगवान नामावरती अर्थवादाचा आरोप करणारे असतात. म्हणजे हा अपराध घडतो त्यांच्याकडून आणि असा जो अपराध आहे तर तो भगवान नामाच्या चरणी घडला म्हणजे ते हरिनाम प्रभू आहेत, म्हणजेच भगवंतांच्या चरणी घडला. आणि मग असे जे आहेत तर त्यांना भगवानाच्या चरणी क्षमायाचना करणं म्हणजे आवश्यक आहे. आणि मग भगवान ठरवतील दंडित करायचं की नाही, हो की नाही. मग जर आपण गौरांगाच्या शरण गेलो तर निश्चितच गौरांगा जे आहेत ते अत्यंत दयाळू कृपाळू आहेत, ते आपल्याला या सगळ्या अपराधांपासून टाळतात. मग आता अशा सुंदर सुंदर लीला भगवान करतच होते. मग एक दिवशी चैतन्य महाप्रभू मुरारी गुप्तांची स्तुती करू लागले बरं का. म्हणजे ते हनुमंताचा अवतार आहेत. मग त्यांना म्हणाले ते की तुझं म्हणजे तू खूप सुंदर श्लोक गातोस. मग आता त्यांनी सांगितलं की तू काय कर की भगवान नावाचा प्रचार प्रसार कर. मग त्यावेळेला जेव्हा चैतन्य महाप्रभूंनी त्याला असं सांगितलं तर त्यावेळेला त्यांनी काय उपदेश केला, यारद एक तारकः कृष्ण उपदेश, आमार अज्ञाय गुरु है तार ये देश. म्हणजे जो कोणी दिसेल त्याला तू काय कर, कृष्णाचा उपदेश कर. आणि त्याला सांगितलं की तू जरी ब्राह्मण कुळामध्ये असेल, जन्म झालेला तुझा असेल, तरी तू सर्व प्रकारच्या भक्तांना म्हणजे तू जे आहेस तर ते मार्गदर्शन करू शकतोस. म्हणजे काय की मुरारी गुप्ता जे होते तर ते स्वतःला मी द्विजबंधू आहे आणि मी पापी अशा म्हणजे ब्राह्मण आहे आणि अशा ब्राह्मण कुळात जन्मलो आहे की माझ्यामध्ये काही गुण नाही आहेत ब्राह्मण वर्णाचे, मग मी कसं काय बरं प्रचार करेन. मग त्यांनी काय सांगितलं, आपल्यातलं प्रत्येक जण म्हणजे आपण सगळे जरी पतिजीव असलो तरी प्रत्येक जण यारद एक तारक हा कृष्ण उपदेश करू शकतो आणि हीच माझी आज्ञा आहे. आणि तू काय करायचं की मी सांगितलेल्या शिकवणीनुसार म्हणजे माझा जे उपदेश आहे त्यानुसार जर सर्वांना उपदेश केलास तर नक्की यशस्वी होशील. म्हणजे त्यांचा जन्म वैद्य परिवारात झाला होता, पण समाज रचनेनुसार कसं होतं की त्यांना शूद्र म्हणून ओळखलं जात होतं. मग आता त्यासाठी त्यांचा उद्धार करण्यासाठी त्यांनी असं मार्गदर्शन केलं की माझ्या आज्ञेने गुरु व्हा आणि या देशातल्या सगळ्या लोकांचा उपदेश करा. ज्या कोणाला तुम्ही भेटा त्यांना श्रीकृष्णांनी दिलेल्या शिकवणीचा तुम्ही उपदेश करायचा. ती जी शिकवण आहे तर तिचा उपदेश करायचा आणि ती शिकवण तुम्ही आचरणात जर आणाल तर निश्चितच काय होईल की तुमचा उद्धार होईल. मग हेच जे आहे तर हेच ब्रीदवाक्य शिल प्रभुपादांनी सर्वांना सांगितलं की जे कृष्णांचे उपदेश आहेत जसे आहेत तसे सर्वत्र त्यांनी पाश्चिमात्य देशामध्ये पोहोचवले, भगवद्गीतांच्या माध्यमातून, भागवताच्या माध्यमातून आणि सर्वांपर्यंत चैतन्य महाप्रभूंची शिकवण पोहोचवली. आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण प्रत्येक जण सर्वांना उपदेश करू शकतो, प्रत्येक जण गुरु बनू शकतो. जो दिसेल त्याला तुम्ही भगवान नामाचा प्रचार प्रसार करा आणि त्याला उपदेश करा. श्रीकृष्णांचे जे उपदेश आहेत तर त्याचा आधार घेऊन उपदेश करा, निश्चितच तुमचा उद्धार होईल अशी चैतन्य महाप्रभूंनी शिकवण दिली. मग एक दिवस चैतन्य महाप्रभू अत्यंत थकले बरं का आणि भक्तांना घेऊन संकीर्तन करायला बसले होते. मग खूप थकल्यावर ते विश्रांती घेतली होती त्यांनी. मग त्यावेळेला काय झालं, जी मी लीला तुम्हाला सांगितली होती की त्यांनी काय केलं, मग आंब्याचं एक बीज आणलं आणि ते लावलं श्रीवास पंडितांच्या अंगणात आणि मग त्याच्यातून वृक्ष अंकुरला आणि पाहता पाहता वृक्ष वाढला आणि फळं पण आली आणि सगळेजण आश्चर्याने थक्क झाले, ती फळं पिकली पण. आणि मग त्याच्यातनं 200 आंबे तोडून घेतले बरं का.
आणि ते स्वच्छ करून त्याचा नैवेद्य दाखवला भक्तांनी. आणि सगळे तांबडे पिवळे असे आंबे होते आणि आत बीज पण नव्हतं आणि त्याला बाहेरून साल पण नव्हती. म्हणजे हा आंबा जो आहे त्यातला एक जरी आंबा खाल्ला तरी सगळ्यांचं पोट भरायचं, अशा पद्धतीनं तो आंबा होता. आणि मग आंबा खाऊन तो शचीमातांना पण आनंद झाला, सगळ्या भक्तांनी पण ते खाल्लं आणि त्या फळातनं बीज होती ना त्याला साल होती. आणि इतके अमृताने ते भरलेले होते आंबे असे. आणि असं सतत 12 महिने म्हणजे जे आहे तर त्या वृक्षाला आंबे लागायचे. आणि सगळ्या वैष्णव भक्तांचा तो दिनक्रमच होता. म्हणजे ह्या सगळ्या गुप्त लीला आहेत बरं का चैतन्य महाप्रभूंच्या. म्हणजे आजही म्हणजे जो आम्र वृक्ष आहे ना तर तिथे म्हणजे मायापुरामध्ये त्याचं स्थान आहे. म्हणजे आता तो अस्तित्वात नाहीये, पण त्या स्थानाला आम्रघाट किंवा आमघाट असं म्हणतात. म्हणजे काय की प्रतिदिन संकीर्तन झालं की संकीर्तन संपन्न झाल्यावर आम्र उत्सव व्हायचा आणि प्रत्येक दिवशी साजरा व्हायचा, असा क्रम 12 महिने चालला. आणि म्हणून चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांचा म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ म्हणजे त्यांच्या आनंदासाठी असा आम्र महोत्सव आपल्या इस्कॉनच्या मंदिरामध्ये केला जातो पहा. आपल्या मेंगलोरला चैतन्य महाप्रभूंच्याच कृपेने आपण अक्षय तृतीयेपासून सुरू केला पहा, मागच्या वर्षीपासून आंबा महोत्सव. आणि त्याचा मला भाग बनता आला, तिथे सेवा करता आली, इकडून रत्नागिरीतून असे आंबे छान छान पाठवून. तर ही खूप छान कृपाच वाटली चैतन्य महाप्रभूंच्या माध्यमातून. तर अशीच आपण ही वेगवेगळ्या प्रकारे भगवानांची सेवा करत राहूया आणि त्यांना संतुष्ट करत राहूया. मग आता चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, एकदा ते संकीर्तन करत होते बरं का, तेव्हा आकाशात सगळे असे ढग गोळा झाले आणि आता पाऊस पडणार असं वातावरण निर्माण झालं. मग तेव्हा प्रभूंनी काय केलं, तर ते जे मेघ होते ना तर त्यांना थांबवलं स्वइच्छेने. म्हणजे काय केलं, तर त्या ढगांना तिथून त्यांनी दूर जाण्याची आज्ञा केली. आता ते भगवानच आहेत, तर त्यांच्या पुढे या ढगांचं काय ठाव म्हणजे लागणार आहे. मग ते लगेच निघून गेले बरं का. मग आता हे जे ठिकाण आहे त्याला मेघेरचेर असं म्हणतात, किंवा मेघेरचर असं म्हणतात. तर ह्या ठिकाणी ही लीला घडली आणि म्हणून त्याला मेघेरचर असं म्हणतात. म्हणजे गंगेचा प्रवाह सुद्धा तिथून दूर गेला. मग त्याला म्हणतात तारणवास. तिथे तारणवास नावाचं एक ठिकाण आहे आणि मेघरचर नावाचं ठिकाण आहे. तर तिथं गंगेला सांगितलं की तू दूर जा इथून, म्हणजे त्यांना तिथे संकीर्तन करायचं होतं. मग अशा पद्धतीनं तिथेही लीला घडली. मग आता सगळा गडगडाट ढगांचा व्हायला लागला, विजा कडकडायला लागल्या, मग सगळे भक्त घाबरून गेले ना. चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं की तुम्ही आता इथून निघून जा. आणि आकाशाकडे पाहून ते हरे कृष्ण महामंत्र गायला लागले. आणि जेव्हा ही लीला घडली तेव्हा सगळे भक्त आनंदाने संकीर्तन करून नाचायला लागले. अशी सुंदर ही लीला घडली. म्हणजे सगळे मेघ समूह विखरून गेले आणि एकदम आकाश असं स्वच्छ झालं आणि सगळे भक्त वृंद आहेत तर त्यांच्यासोबत चैतन्य महाप्रभू हे तिथं नृत्य करायला लागले. मग एकदा आता चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, श्रीवास ठाकूरांना बृहत सहस्त्रनामाचा म्हणजे विष्णूंची सहस्त्रनाम जे आहेत तर त्यांचा पाठ करायची आज्ञा केली आणि त्यांना त्याचं श्रवण करायचं होतं. मग ते आता काय करायचे, भगवानांच्या सहस्रनामाचा पाठ करायचे आणि क्रमाक्रमाने नावं घ्यायची बरं का त्यांची. मग तिथं नरसिंह भगवानचं नाव आलं आणि की चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते त्या भावनेमध्ये त्या भावामध्ये पूर्ण जायचे, म्हणजे नरसिंह भगवान यांच्या आवेशात जायचे. आणि मग अशा पद्धतीनं विष्णू सहस्त्रनामाचं ते पाठ करत असताना काय झालं की चैतन्य महाप्रभू अत्यंत संतुष्ट होऊन ते ऐकायचे. आणि त्याच वेळेला एकदा काय झालं, नरसिंह भगवानांचं नाव त्यांच्या कानावर पडलं आणि ते इतके त्या भावामध्ये म्हणजे भावविभोर झाले आणि इतका त्यांना क्रोध आला आणि त्यांचे नेत्र एकदम लाल लाल झाले आणि त्यांच्या अंगावरती म्हणजे असे रोमांच म्हणजे असे जे आहेत तर ते फुलले आणि त्यांच्या शरीराचे सगळे म्हणजे जे स्नायू आहेत ते कंप पावायला लागले. आणि एकदम म्हणजे जसा सिंहगर्जना असते तसं एकदम ते तशा आवाजात बोलायला लागले, त्यांच्या आवाजात पण बदल झाला. आणि त्यांनी उचलली ना गदा. आणि मग काय झालं, सगळे भक्त मंडळी ते एकदम घाबरून गेले, म्हणजे ते त्या आविर्भावात आले ना, त्या आवेशात आले. पण भगवान आहेत स्वयं ते. आणि ते जेव्हा स्तुती ऐकतात अशी भक्तांकडून तेव्हा ते भावविभोर होऊन ऐकतात आणि भगवान अत्यंत त्या आविर्भावामध्ये येत असतात, म्हणजे त्या अवतारात येत असतात. असं होतं भगवान यांचं प्राकट्य. आणि झालं ना तसं. मग आता सगळेजण जे घाबरलेत पाहून मग महाप्रभूंना लक्षात आलं, भगवान आहेत ते, त्यांना लक्षात आलं. मग त्यांनी पुन्हा स्वतःला पूर्वत केलं आणि ते आपल्या आसनावरती बसले. मग आता नरसिंह भगवान जे आहेत तर त्यांच्या भावावेशात भगवान महाप्रभूंनी काय केलं,
ती गदा धरून ते नास्तिकांच्या संहारासाठी त्यांनी ती गदा घेतली हातामध्ये आणि नास्तिकांच्या संहारासाठी गेले ना. आणि जे म्हणजे जे नगर होतं, म्हणजे तिथले जे मार्ग होते, म्हणजे तिथले जे पथ होते, तर तिथून ते धावायला लागले. आणि असं त्यांचं रूप जे आहे, तर ते बऱ्याच लोकांनी पाहिलं की हा कुठला प्राणी आलाय, म्हणजे ते नरसिंह रूपात धावायला लागले. नवदीपच्या नवदीप नगर होतं, त्याच्या मार्गावरून असे धावायला लागले. आणि मग लोकांना हे सगळं भय वाटते आपल्याला पाहून. हे लक्षात आल्यावरती त्यांच्या म्हणजे त्यांना स्मृती आली, बाह्य स्मृती, म्हणजे बाह्य जगतात आपण सामान्य व्यक्ती म्हणून वावरते मनुष्य रूप घेऊन. हे त्यांना लक्षात आलं भगवान यांना. आणि ते पुन्हा श्रीवास ठाकूरांच्या घरी गेले धावत धावत. आणि त्यांनी आपली गदा टाकून दिली काय. आणि मग पुढे काय झालं, श्रीवश ठाकूरांना ते म्हणाले की मी तो नरसिंह भगवान यांचा भाव अंगीकारला होता. आणि त्यामुळे सगळे लोक भयभीत झाले होते. आणि मग म्हणजे हा सगळा जरा अपराधच झाला माझ्या हातून, असं ते म्हणाले. मग त्याच्यावर श्रीवास ठाकूर म्हणाले की ज्या कोणी तुमचे दिव्य नाव उच्चारले, तर त्या माणसाचे सगळे अपराध तात्काळ नष्ट होतात. त्यामुळं तुम्ही नरसिंह रूपाच्या म्हणजे नरसिंह रूपाच्या म्हणजे अवतारात किंवा नरसिंह देवांच्या रूपात जे काही तुम्ही स्वतःला प्रकट केलं, तर तो काही अपराध नाही. ज्यांनी ज्यांनी तुमचं दर्शन केलं त्या भावात, तर ते सगळे जण ह्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त झालेत, असं त्यांनी सांगितलं. आणि मग त्यांनी भगवान यांची पूजा केली. मग अशा पद्धतीने ही लीला घडली. म्हणजे ज्यांनी ज्यांनी भगवान यांना त्या दिवशी मार्गावरून ते धावत होते तेव्हा नरसिंह भगवान यांच्या रूपात पाहिलं, तर सगळ्यांचा उद्धार झाला होता. मग भगवान यांची ही लीलाच होती. अशा पद्धतीनं अशा म्हणजे काय म्हणतो की अशा अनेक हजारो लाखो लोकांचा जो समूह आहे, तर त्यांना एकाच वेळी भगवान म्हणजे भगवान जे आहेत, तर ते काय करत असतात, त्यांचा उद्धार करत असतात आणि या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करत असतात. म्हणजे त्यांना कुठली अट नसते, आस्तिक असो नास्तिक. जे मार्गावरून चालले होते ते सगळ्यांनी, ज्यांनी कोणी बघितलं आणि बापरे हे कोणतं रूप आहे, असं सिंह, आणि असं विचार केला त्यांच्याविषयी, म्हणजे नरसिंह भगवान यांच्याविषयी विचार केला, तर त्या सगळ्यांचा उद्धार भगवानांनी करून टाकला होता. मग एकदा काय झालं की एक मोठा शिवभक्त आला भगवान यांच्याकडे, म्हणजे भगवान चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांच्याकडे. आणि मग शिवांचे गुण गात होता आणि तो प्रभूंच्या अंगणात आला चैतन्य महाप्रभूंच्या, आणि तिथे डमरू वाजवून नाचायला लागला. मग शचीनंदन म्हणजे जे चैतन्य महाप्रभू आहेत, तर त्यांनी काय केलं, आपल्यामध्ये शिवांचा भाव अंगीकारला, म्हणजे ते शिवांच्या भूमिकेत आले आणि ते त्याच्या खांद्यावर जाऊन बसले. आणि मग अशा रीतीने ते बराच वेळ एकत्र नाचले आणि भावविभोर झाले ते. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी जे आहे तर ती लीला केली. म्हणजे काय की भगवान शिव जे आहेत, तर ते सुद्धा काय आहे, एक विष्णू तत्वच आहे. म्हणजे दूध आणि दही ह्यांच्यात जो फरक आहे तर तसं आहे. म्हणजे काय की दुधापासून दही बनतं, पण दह्यापासून पुन्हा दूध बनतं. म्हणजे शिवतत्व जे आहे ते विष्णू तत्व आणि जीवतत्व यांच्या मधलं तत्व आहे. आणि हे असं जे शिवतत्व आहे, तर त्यामध्ये म्हणजे ते म्हणजे खरं तर मुख्यतः विष्णू तत्वच आहे. मग त्यामुळे जे शिवांची उपासना करतात ते जे आहेत, असे लोक जे आहेत, तर ते वैष्णवांनो यथा शंभू, म्हणजे उच्च कोटीचे वैष्णव आहेत भगवान शिव जे आहेत ते. आणि त्यामुळं त्यांची जी उपासना करतात, म्हणजे त्यांच्यासारख्या उच्च कोटीच्या वैष्णवांची, त्यांना नक्कीच कृष्णप्रेमाची प्राप्ती होत असते. कारण भगवान शिव नेहमी काय करत असतात, ते जे आहेत सदाशिव लोक जो आहेत, तर तिथे नेहमी श्रीकृष्णांच्या संकीर्षण रूपावरती ध्यान लावून बसलेले असतात. म्हणजे ते कृष्ण प्रेमाची त्यांना आसक्ती असते. आणि मग अशा भगवान शिव म्हणजे शिव जे आहेत, तर त्यांच्यासारख्या वैष्णवांचे जर आपल्याला आशीर्वाद मिळाले, तर नक्कीच काय होईल, चैतन्य महाप्रभूंची आपल्यावर कृपा होईल. मग आता एक भिक्षुक त्यांच्याकडे भिक्षा मागण्यासाठी घरी आला. आणि त्यांनी काय केलं, प्रभूंचं जे संकीर्तन नृत्य आहे ते पाहिलं. आणि ते पाहूनच त्याला कृष्णप्रेम प्राप्त झालं, म्हणजे त्यांच्या दर्शनाने. आणि तो पण त्यांच्यासारखं संकीर्तनामध्ये सहभागी होऊन नृत्य करायला लागला. अशा पद्धतीने ही लीला घडली. मग आता एकदा काय झालं, एक ज्योतिषी होता, सर्व म्हणजे विख्यात असा असतो, तो आला. आणि मग पूर्वीच्या काळी कसं होतं, भिक्षा मागण्याच्या निमित्ताने ज्योतिषी वैद्य असे यायचे आणि मग त्यांचा सन्मान केला जायचा आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं जायचं. मग अशी हिंदू म्हणजे समाजामध्ये पद्धती होती. हं? मग हा सर्वज्ञ ज्योतिषी जो होता, तर त्यांच्या समोर चैतन्य महाप्रभूने आपला हात दाखवला आणि म्हणाले, मी कोण आहे पूर्वजन्मीचा सांगतो. म्हटल्यावर त्या ज्योतिषाने गणित मांडलं आणि ध्यान केलं. म्हणजे तो खरोखरच उत्तम ज्योतिषी होता. आणि मग त्याला अनंत वैकुंठ लोकांचं आणि भगवानांच्या दिव्य शरीराचं दर्शन झालं. आणि मग त्याला समजलं की चैतन्य महाप्रभू म्हणजेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. मग तो एकदम आश्चर्यचकित झाला ना. म्हटल्यावरती
त्यांनी सांगितलं की तुम्ही मागच्या जन्मामध्ये सगळे सृजन करणारे असे भगवान होतात आणि आता पण भगवानच आहात आणि तुम्ही अचिंत्य आहात. म्हटल्यावर चैतन्य महाप्रभू म्हणले, पूर्वी मी गवळ्याच्या कुटुंबात जन्माला आलो होतो आणि गायींचं वासरांचं रक्षण केलं आणि आता या पुण्यकर्मामुळेच मला आता ब्राह्मणाचा पुत्र झालाय, म्हणजे ब्राह्मणाचं पुत्र मी झालोय. अशा पद्धतीचं त्यांनी स्वतःचं वर्णन सांगितलं. मग त्याच्यावरून त्या ज्योतिषाला कळालं की हे भगवान स्वतः म्हणजे जे आहेत तर ते अवतरित झालेत आणि तो त्यांना शरण गेला आणि त्यांचा भक्त बनला आणि त्याला भगवत प्रेम त्याने दिलं. कृष्ण प्रेमामध्ये तो स्थित झाला. अशा प्रत्येक व्यक्तीचा त्यांच्या संपर्कात आलेल्या त्यांनी जो आहे तर उद्धार केला. मग एकदा जी आहे तर ती चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांच्या बाबतीतली ही यमुना आकर्षणाची लीला आहे तर ही घडली. तर आता ही लीला काय आहे तर विष्णूंच्या मंदिरात ते एकदा मंडपात बसले होते आणि ते मधु आणा म्हणायला लागले. मग आता भगवान जे आहेत नित्यानंद त्यांना हा चैतन्य महाप्रभूंचा भावावेश समजला, कारण ते स्वतःच बलरामजी आहेत ना. मग त्यांनी गंगाजलाने भरलेलं पात्र आणलं. मग ते जलपान केल्यावर ते पुन्हा नृत्य करायला लागले, संकीर्तन करायला लागले आणि त्यांना यमुना आकर्षण म्हणजे जी लीला आहे तर त्याचं दर्शन घडलं. मग ही लीला काय होती तर ह्या लीलेमध्ये यमुनेला आकर्षित करून घेण्यासाठी भगवान बलरामांनी काय केलं होतं, यमुना जी आहे तर तिला तू माझ्यासमोर ये, प्रकट हो, असं आवाहन केलं होतं. तर ती यमुना आलीच नाही. मग आता ती जेव्हा आली नाही तेव्हा त्यांनी आपला नांगर घेतला आणि खोदून तिला यायला भाग पाडलं. मग त्यांचा हा भाव आहे तर तो चैतन्य महाप्रभूंनी घेतला, म्हणजे बलरामांचं रूप त्यांनी स्वतःमध्ये प्रकट केलं आणि मग ते प्रकट करून त्यांनी काय सांगितलं, मधु आणा म्हणजे मध आणा. मग अशी जी लीला आहे तर ती सगळ्या त्या भक्तांना ती लीला नित्यानंद प्रभूंनी सांगितली आणि मग यमुनाकर्षण लीलेचं सगळ्यांना त्या माध्यमातून दर्शन झालं. म्हणजे भगवान बलराम जे आहेत तर ते आपल्या सगळ्या गोपमैत्रिणींसोबत तिथं मधुपान करत होते. म्हणजे मधु म्हणजे मधापासून वारुणी नावाची एक पेय निर्माण केलं जातं आणि ते पिऊन यमुनेत प्रवेश केला होता आणि ते जलतरण करत होते. अशी कृष्ण लीलेमध्ये लीला आहे. आपल्या कृष्ण पुस्तकामध्ये आहे पाहती आणि भागवतातही त्याचं वर्णन येतं. आणि मग बलरामजींनी त्या यमुनेला जवळ यायची आज्ञा केली तर यमुनेनं त्यांचं काही ऐकलं नाही. मग त्यांना खूप राग आला आणि त्यांनी काय केलं, आपला नांगर उचलला आणि आता जमीन खोदणार तोपर्यंत भयभीत होऊन ती तात्काळ त्यांच्या समोर येऊन उभी राहिली आणि तिने आपली चूक स्वीकारली आणि मग तिला क्षमा केली. जे बलरामजी आहेत त्यांनी. मग अशा पद्धतीनं ही यमुना आकर्षण लीला जी आहे ती घडली. मग त्या भावामध्ये चैतन्य महाप्रभूंनी दर्शन दिलं आणि जेव्हा प्रभूंनी भगवान बलरामांच्या भावाशी वारुणी प्राशन केली नंतर तेव्हा त्यांनी कशी कृती केली की आपण थोडेसे धुंद झालो, तशी जलक्रीडा करत आहोत तशी कृती केली आणि तेव्हा जे अद्वैत आचार्य आहेत तर त्यांना देखील भगवान बलरामांच्या रूपात त्यांनी दर्शन दिलं. म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी अद्वैताचार्यांना अशा पद्धतीने दर्शन दिलं. म्हणजे वनमाली नावाचे एक आचार्य होते तर म्हणजे जे उच्च स्तरावर ते भगवानाचे भक्त होते, अद्वैताचार्य वनमाली आचार्य होते. वनमाली घटक नाव त्यांचं, की ते मागच्या जन्मी विश्वामित्र होते. तर म्हणजे ते त्रेतायुगामध्ये त्यांनी विवाह घडवून आणला होता माता जानकी आणि भगवान श्रीरामचंद्रांचा. तर त्यांना भगवान यांच्या करकमलामध्ये तो जो नांगर आहे तो सुवर्णाचा दिसला. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी सगळ्या भक्तांसमोर विविध प्रकारच्या त्याच्या स्तरानुसार लीला केल्या आणि त्यांना भगवत भक्तीमध्ये आणलं. मग आता त्यांचं सगळं संकीर्तन वगैरे झालं होतं आणि आता ते संकीर्तन आपलं आटपून स्नान आटपून आपल्या घरी परतले होते. मग आता त्यावेळेला सर्व भक्तांनी काय केलं की भगवान नामाचं कीर्तन करायला सुरुवात केली आणि त्यावेळेला ह्या ओळी ज्या आहेत ते स्फुरलेल्या आहेत भगवान यांच्याविषयी भक्तांना. हरिहराय नमः, कृष्ण यादवाय नमः, गोपाल गोविंद राम श्री मधुसूदन. आणि म्हणून ह्याला हरे कृष्ण महामंत्र इतकाच दर्जा देण्यात येतो किंवा तितकंच सामर्थ्य या मंत्रामध्ये आहे आणि हे सतत गायचे चैतन्य महाप्रभू आणि त्यांचे भक्त. चैतन्य महाप्रभूंना हे गायलेलं आवडायचं भजन आणि त्याचबरोबर कुठलं भजन आवडायचं तर ते नेहमी म्हणायचे, कृष्ण केशव पाहि माम, राम राघव रक्ष माम, असं एक भजन आहे. तर ते पण भजन त्यांना आवडायचं. कृष्णराज कविराजांनी ते लिहिलंय पहा सुरुवातीलाच चैतन्य चरितामृत ग्रंथामध्ये. तर अशा पद्धतीचं जे भजन आहे तर ते सतत गात असत. मग आता चांदकाजीची जी लीला आहे तर ती आपण 1 मिनिटात समजून घेऊया, 1-2 मिनिटात. तर चांदकाजी जो होता तर हा नवाब हुसेन शहाचा
जो आहे तर त्याच्या म्हणजे तो जो होता राजा, तर तिथं त्या काळी बंगालमध्ये मुसलमानांचं राज्य होतं आणि तिथला फौजदार होता. मग आता संध्याकाळी हे हरिनाम संकीर्तन करत जे भक्त जात होते, तर त्यांना बंदी करण्यात आली हरिनाम संकीर्तन करायला. आणि त्यांचा मृदुंग फोडून टाकला ह्या चांदकाजीने. आणि त्यांना सूचना दिली की आता इथून पुढे तुम्ही जर अशा पद्धतीचं संकीर्तन करू लागला, हं, तर म्हणजे अशा पद्धतीचं संकीर्तन केलं तर मी प्रत्येकाला शिक्षा करेन, म्हणजे दंडित करेन. हा, आणि जर ऐकलं नाही तर तुमचा मी धर्म बदलून टाकेल, तुम्हाला मुस्लिमच बनवेल, असं त्याने ठरवलं. आणि त्या काळी ब्राह्मण आणि सगळे हिंदू धर्मातले लोक कर्मठ होते आणि त्यामुळे त्याचा फायदा घेतला या लोकांनी आणि बऱ्याच जणांना मुस्लिम बनण्यास भाग पडला आणि त्यांना पुन्हा हिंदू धर्मात येत नसल्यामुळे त्यांना जबरदस्ती मुस्लिम बनून राहावं लागलं. असं बऱ्याच हिंदू धर्मातल्या लोकांची परिस्थिती बनली होती. आणि मग आता हे सगळं बोलून काझी घरी गेला आणि मग सगळे जे नागरिक आहेत ते महाप्रभूंकडे गेले. मग ते म्हणाले की आता आपण संकीर्तन करूया आणि जर असं कोणी आडवे आले तर मी त्यांना ठारच करून टाकेन. मग त्यांनी 1,00,000 लोकांचा मोर्चा घेतला आणि संकीर्तनासाठी ते गेले. आणि सगळ्या नागरिकांना पाहून हा जो काजी आहे तो अत्यंत घाबरून गेला. आणि मग असं म्हणजे तो जो आहे तर तो घरात लपून बसला. आणि जेव्हा तो लपून बसला त्यावेळेला त्याला बाहेर येण्यासाठी आज्ञा केली. मग इथे खूप आरडाओरडा दंगा असं चालू बघून तो बाहेर आला. काजी घराबाहेर सुरुवातीला आला नाही, मग नंतर आला. आणि मग तो म्हणाला की तुम्ही खूप क्रोधित झाला होतात म्हणून मी लगेच नाही बाहेर आलो. आणि म्हणजे माझे हे जे आहेत तुमचे जे म्हणजे तुमचे जे माता आहे तर ती माझी भगिनी आहे आणि मी तुमचा मामा आहे, असं ते म्हणाले. आणि म्हणजे निलांबर चक्रवर्ती ठाकूर हे माझे चुलते आहेत, असा नातेसंबंध आहे. त्यामुळे शची माता ही माझी भगिनी आहे आणि म्हणून मग तुम्ही माझे भाचे झालात. मग चैतन्य महाप्रभू म्हणाले की मग तुमच्या घरी मला तुम्ही का नाही बोलवत आणि तुम्ही माझे स्वागत का नाही करत जर माझे मामा आहात तर. म्हटल्यावरती मग जानकाजींना त्यांच्या घरामध्ये त्यांना बोलवलं. मग त्यांची तिथे प्रश्नोत्तर झाले, शास्त्रावर चर्चा झाली. म्हणजे प्रभू म्हणले तुम्ही गाईचं दूध पिता, तुमची आई मांडता आणि बैल जो आहे त्याचं भरण पोषणासाठी उपयोग करता, अन्नधान्य तो उत्पन्न करतो, त्यामुळे तो तुमचा पिता आहे. आणि मग गाय तुमचे पिता आणि म्हणजे गाय ही तुमची माता आहे आणि बैल हा तुमचा पिता आहे. मग त्यांना ठार मारून तुम्ही खाऊ कसे शकता, असं त्यांनी चर्चा केली. मग त्याच्यावर त्यांनी पुराणातलं म्हणजे जे आहे तर तो वादविवाद त्यांच्याशी केला. मग काजी म्हणाले की तुम्ही म्हणजे तुम्ही हे बली कसे काय देता. मग त्याच्यावर त्यांनी सांगितलं की तो जो बली दिला जातो तर तो असा जो वृद्ध म्हणजे जो पशु असतो तर त्याला पुन्हा मनुष्य जन्म मिळतो आणि त्याचा उद्धार होत असतो. तर अशा पद्धतीने त्यांनी जे आहे तर ते तो जो गोमेद यज्ञ आहे तर त्याचं वर्णन केलं. आणि मग अशा ज्या वृद्ध गायींचा म्हणजे जो आहे तर तो उद्धार होत असतो आणि त्यांना पुनर्जीवन मिळत असतं. आणि हा काही गोवध नाही, तर ही लाभ करून देणारी कृती आहे आणि वेदामधून त्याचं प्रतिपादन केलंय. पण आता असे ब्राह्मण शिल्लक नाही राहिले की जे असे मंत्रोच्चारण इतके सामर्थ्याने करतील. त्यामुळे कलियुगातले ब्राह्मण काही तितके सामर्थ्यवान नाहीत आणि त्यामुळं हे निषिद्ध मानण्यात आलंय. मग अशा पद्धतीचं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर चाणकाजी त्यांचा भक्त बनला. आणि ते त्यांनी सगळं शास्त्रांची आज्ञा जी आहे तर ती मानली आणि त्यांनी त्यांना संकीर्तन करण्यासाठी परवानगी दिली आणि स्वतः ते भक्त बनले आणि त्यांच्या अनेक पिढ्यानपिढ्या म्हणजे जे आहेत तर ते भक्त बनले. आणि मग ते का भक्त बनले तर म्हणजे काजींच्या स्वप्नात आदल्या दिवशी रात्री जे आहे तर एक सिंह आला होता आणि त्यांच्या छातीवर बसला आणि मोठ्याने गर्जना करायला लागला. आणि तो मनुष्यासारखा होता आणि म्हणाला ज्यांचा तू मृदुंग फोडला आहेस त्यांच्या संकीर्तनावर आज तू बंदी घातली आहेस तर मग आता तुझं काय होईल बघ, असं तो म्हणाला. म्हणजे ते नरसिंह भगवान होते आणि त्यामुळे तो घाबरून बाहेर आला आणि त्याला समजलं की हे भगवान आहेत. आणि तो त्यांना शरण गेला. म्हणजे माझ्या छातीवर तो नखर होऊन उभा होता आणि त्या बदल्यात मी तुझी तात्काळ छातीच फोडून टाकेन, म्हणाला तो सिंह. आणि हे सगळं त्यांनी सांगितलं. मग चैतन्य महाप्रभूंनी त्यांना क्षमा केली. म्हणजे म्हणजे त्यांना त्यांनी स्वीकारलं शिष्य म्हणून आणि त्यांना उपदेश केले. आणि त्यांनी दाखवली आपल्या छातीवरती नख आहेत त्या सिंहाची, ही पण दाखवली चांदकाजींनी. म्हणजे अशा पद्धतीची त्यांना अनुभूती आली. भगवान प्रत्यक्ष जे आहेत ते त्यांनी दर्शन दिलं. आणि मग आता त्यांना आणि स्वप्नात काय आलं की
त्यांच्या स्वप्नात असं आलं होतं की संकीर्तन बंद करण्यासाठी जे कोणी सैनिक पाठवले होते त्यांच्या म्हणजे मुखावरती अग्नीच्या ज्वाळा आल्या आणि त्यांची दाढी जळली. मग आता ती दाढी जळून त्यांच्या गालावर पण व्रण होते. तर प्रत्येक सैनिकाच्या गालावर असे व्रण होते. मग ही सगळी लीला जी होती ती भगवान चैतन्य यांची होती. मग अशा पद्धतीनं त्यांनी त्यांचा उद्धार केला आणि त्यांना जे आहे तर ते भक्तिमय प्रेममय सेवेचा उपदेश केला आणि असे जे चाणकाचे आहेत तर ते त्यांचे भक्त बनले आणि त्यांची आजही तिथं जो वृक्ष आहे तर तिथे समाधी आहे पहा, त्यांच्या घराच्या ठिकाणी वृक्ष आहे आता आणि तिथे अजूनही त्यांचे वंशज वास करतात आणि तिथे ती समाधी आहे. तर इथे आपण थांबूया. शचीसुत अष्टकम कोण म्हणणार आहे आज तर त्यांनी म्हणूया. हा, मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप.